मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय। 2017 ते 2019 दरम्यान कर्जमाफी न मिळालेल्या शेतकऱ्यांनाही आता कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे। मागील कर्जमाफी योजनेपासून वंचित शेतकऱ्यांसाठी 14,000 कोटींची तरतूद मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलाय। शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी 14,000 कोटी दिले जाणार आहेत। मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय। त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही त्यांना सुद्धा कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे। 2017 ते 19 दरम्यान ज्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय आहे। मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे। अतिरिक्त 14,000 कोटींची तरतूद या कर्जमाफीसाठी करण्यात आलेली आहे। शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा। ज्या शेतकऱ्यांना 2017 ते 19 या दरम्यान कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही त्यांच्यासाठी आता 14,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे।